धब्ब्याचा ऑनसाइडला फटका फसलाय. प्रणीत आहे चेंडू खाली डीप मध्ये मिडविकेटला आणि त्याच्या माध्यमातून टिपला जाईल हा जेल आणि संपेल पहिल्याच बॉलवरती फलंदाजाचा खेळ आणि लागतोय धक्का बॅटिंग करणाऱ्या टीम जाणता राजा बदलापूर क्रिकेट संघाला. जाणता राजा बदलापूर संघाचा पहिलाच बॅट्समन रॉयल डकचा शिकार इथे झाला इनिंगच्या पहिल्याच बॉलवरती. मी प्रथमच मयूर चषक मध्ये पाहिलं होतं टीम चिखलोलीला, अतिशय दर्जेदार क्रिकेट या टीमनं खेळलं होतं शेवटच्या टप्प्यापर्यंत. त्या स्पर्धेमध्ये आपली छाप या संघानं सोडली होती आणि या स्पर्धेमध्ये देखील ती स्वप्न घेऊन आम्ही उतरलोय हे सांगत असताना हा संघ तुम्हाला पाहायला मिळतोय. ऑन साईडला एक मिडविकेट मध्ये फिल्डर आहे, एक डीप मध्ये लॉंग ऑफ, अजून एक चांगला बॉल अपील आणि यस अंपायरचा सिग्नल नक्कीच येईल. फलन सलामीची जोडी पहिल्या दोन चेंडू मध्ये मैदानातून बाहेर. पहिल्या बॉल वरती बाद केलं बॅट्समन सागरला, दुसऱ्या बॉल वरती बॅट आणि दोन फलंदाज अगदी शून्यावरती बाद होत असताना एक धक्कादायक आणि अगदी धोकादायक सुरुवात टीम जाणता राजा बदलापूर क्रिकेट संघासाठी. पहिल्या चेंडू वरती झेल बाद, दुसऱ्या बॉल वरती क्लीन बोल्ड, यु मिस आविल डेफिनेटली हिट. हॅट्रिक बॉल घेऊन इथे सज्ज होईल बॉलर. पैशाच्या दिवसातली पहिली हॅट्रिक कंप्लीट केली जाईल का गोलंदाज विशाल म्हात्रेच्या माध्यमातून, विशाल पाटीलच्या माध्यमातून. सुरुवात तर अगदी सुंदर झाली आहे. हॅट्रिक बॉल राऊंड विकेट येत असताना सॉफ्ट हॅन इथे बॅटन पॅडमधनं बाहेर काढलं पुश करो आणि एक सिंगल इथे नक्कीच कंप्लीट होईल. हॅट्रिक बॉल होता, थोडासा धोका नक्कीच होता बॅट्समनसाठी देखील, कारण ज्यावेळी अंडर प्रेशर तुम्ही मैदानाच्या आतमध्ये उतरता त्यावेळी कुठेतरी धोकादायक परिस्थितीमध्ये तुम्हाला संघाला सावरावं लागतं. तर दुसऱ्या बाजूला आता स्वप्निल स्ट्रायकर एनला विलासच्या बॅटमधनं सिंगल आल्यानंतर नंबर 3 वरती ज्यावेळी तुम्ही बॅटिंगसाठी येता तो अगदी तुमचा महत्त्वाचा रोल असतो आणि जिथे परिस्थिती अगदी गंभीर आहे तिथे स्वप्निलला खंबीर राहून लढावं लागेल जाणता राजा बदलापूर टीमसाठी. फिल्डिंगमध्ये चेंजेस आणत असताना डाव्या त्याचा बॅट्समनला स्ट्रायकर एनला, डाव्या त्याचे बॅट्समन तसे क्रिकेट जगतामध्ये भरपूर घातक असतात. बॉल तयार राऊंड विकेट, टप्पा पडल्यानंतर चेंडू अँगल होऊन आतमध्ये येतोय. भरपूर असे बॉलर्स असतात जे डाव्या त्याचा बॅट्समन समोर आला की ओव्हर द विकेट येतात, अँगल बदलून बॉडी लाईन बॉलिंग करण्याचा प्रयत्न जास्त करून पाहायला मिळतो ग्रामीण टेनिस बॉलमध्ये. मात्र राऊंड विकेटच आले डाव्या त्याच्या बॅट्समनसाठी, तरी देखील एक चांगला बॉल टप्पा पडल्यानंतर जो बॅट्समनला बीट करून जातोय. इकॉनॉमिकल आणि विकेट टेकर बॉलिंग काय असते आणि नेहमीच एक चांगली सुरुवात टीमला कशी द्यावी याचं एक ज्वलंत उदाहरण विशाल साकारतोय. इथे लाईन खराब आहे, चेंडू डावा स्टिकच्या अगदी बाहेर, एक्स्ट्रा रन इथे ऍड होईल. टीमची टोटल स्कोर कार्ड वरती आपल्याला पाहायला मिळते 2 धावा 2 गडी बाद झाल्यानंतर बॅटिंग करतोय तो म्हणजे संघ जाणता राजा बदलापूर. विशाल त्याच्या समोर स्वप्निल, मोठ्या फटक्यांची गरज, फ्रंट फुटला आले ऑन साइडला बॉल पाठवला लॉंग ऑनला, ज्यावेळी डाव्या त्याचा बॅट्समन स्टेप आउट करून खेळण्याचा प्रयत्न करतो. नो डाऊट तुम्हाला आठवण आल्याशिवाय राहत नाही तो म्हणजेच सौरभ गांगुलीचे अर्थातच दादाची पहिल्याच टेस्ट मॅचमध्ये ज्याला ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध कॅप्टनशिप करण्याची संधी मिळाली आणि ऑस्ट्रेलिया त्या काळच्या क्रिकेटमध्ये भरपूर फॉर्ममध्ये होता. 2001 तो हंगाम आणि भारताला 2-1 ज्यांना टेस्ट मालिका जिंकून दिली हा कारनामा प्रथमच झाला होता तब्बल 14 वर्षानंतर इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये, तो म्हणजेच सौरभ गांगुली दादाच्या माध्यमातून. आणि डाव्या त्याचे बॅट्समन क्रिकेटमध्ये भरपूर घातक असतात याचं एक ज्वलंत उदाहरण युवराज सिंग. इथे फटका चांगला सजवला, मॅनेटी पाव आपले सुरू आहे, फिल्डर आहे डीप मध्ये मिडविकेटला. प्रणीत एक चांगलं क्षेत्ररक्षण, तेवढाच दर्जेदार थ्रो, मात्र 2 धावा इथे रोखता येणार नाही. धावसंख्या 2 ने पुढे सरकेल
टीमची टोटल पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर केवळ आणि केवळ 5 धावा आणि विकेट देखील गमावले 2. सलामीच्या बॅट्समननं अगदी विश्वास होताना चांदाराचा बदलापूर टीमचा त्या विश्वासाला दगा दिला. आणि विश्वास मित्रांनो एक असा शब्द आहे तो जपण्यासाठी तुमचं आयुष्य अगदी प्रामाणिकपणे तुम्हाला जगावं लागतं. आणि या मॅचमध्ये तेच कुठेतरी घडताना दिसलं. तो विश्वास एका बाजूला बॉलरने जपला टीम जे वाघोबा चिखलोलीसाठी आणि त्या बॉलरचं नाव होतं विशाल पाटील. पहिल्या षटकामध्ये रन्स आलेत 5, अजूनही 4 षटकांचं केस शिल्लक आहे. पैकी कितीचं टार्गेट या मॅच मध्ये सेट केलं जाईल. सेकंड पॉवर प्ले इथे सुरू होईल आणि बॉलिंग ट्रॅक वरती केशव. विकेट वरती प्रॅक्टिस बॉल टाकू नये ही सूचना आम्ही तुम्हाला देतोय. लक्ष असू द्या टीम चिखलोलीच. पंचांच्या भूमिकेत आपण पाहता राज भोईर आणि संदीप गायकवाड यांना एक अतिशय चांगले समालोचक देखील आहेत. आणि सध्या पंचांची भूमिका पार करत असताना संदीप गायकवाड म्हटलं तर एक ऑलराऊंडर रोल सध्या ते या कर्जत वांगणी बदलापूर विभागामध्ये प्ले करतात. तर गुड जॉब राज भोईर आणि संदीप सर, ऑल द बेस्ट फॉर अपकमिंग टूर्नामेंट्स अँड टुडे मॅचेस. स्वप्नील सावंत ऑन स्ट्राईक. इथे लाईन चांगली आहे, फटका चांगला आहे, बॉल जाईल एक्स्ट्रा कव्हरला घरंगळ. क्षेत्ररक्षक येतो लॉंग ऑफरनं अगदी वेगानं. तिथे झाली आहे थोडीशी चूक आणि त्याचंच रूपांतर इथे होत असताना 2 धावेमध्ये. धावसंख्या 2 ने पुढे सरकेल. टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 7 या आकड्यावरती जाऊन आतापर्यंत पोहोचली आहे. 7 धावा धावफलकावरती लागलेत. पहिल्या षटकामध्ये केवळ 5 धावा, त्यामुळे गिअर होणं तितकंस गरजेचं आहे जांतराचा बदलापूर टीमसाठी. बॉल तयार. इथे लोवा फुल टॉस ऑन साईडला ड्राईव्ह केलं, पुन्हा एकदा लॉंग ऑनला. क्षेत्ररक्षक डीपमध्ये तैनात आहे. थ्रो थोडासा खराब, अन्यथा रनआउटचा धोका होता. 2 धावा मात्र कम्प्लीट केल्या जातील. आणि धावफलक 2 ने पुढे सरकत असताना टीमची टोटल स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे 9 या आकड्यावरती. पार्टनरशिप बल्ट होणं, भागीदारी होणं तितकंस महत्त्वाचं आहे बॅटिंग करणाऱ्या टीमसाठी. जे प्रेक्षक आमच्या सोबत जोडले गेलेत त्या सर्वांचं देखील हार्दिक स्वागत. तमाम क्रीडा रसिकांना शुभ सकाळ. एक सिंगल ऍड होईल. बॉडी बॅलन्स कुठेतरी गमावला होता. म्हटलं तर फिटनेस क्रिकेटमध्ये भरपूर इम्पॉर्टंट रोल असतो. आणि तुमची एकाग्रता म्हणजेच आणि तुमचं हँड अँड कॉर्डिनेशन ज्यावेळी तुम्ही बॅटिंग करता आणि बॉलच्या लेंथला पीक करून बॉलच्या मेरिटनुसार खेळणं या सगळ्या गोष्टी तितक्याशा महत्त्वाच्या असतात. बॉल सज्ज होईल बॉलिंग मार्कवर. चांगला होता मात्र एक सिंगल मेल एका सिंगलच्या मदतीनं टीमची टोटल पुढे सरकत असताना आतापर्यंत या षटकातील चेंडू कम्प्लीट झालेत. तब्बल 4 2 चेंडूंचा खेळ अजून शिल्लक आहे. 4 चेंडूमध्ये 6 धावा इथे गोलंदाजाच्या माध्यमातून खर्च झालेत. एकही मोठा फटका आतापर्यंत 10 चेंडूमध्ये खेळू शकली नाही आहे बॅटिंग करणारी टीम जांतराचा बदलापूर. कारण गोलंदाजी अतिशय चांगल्या टप्प्यावरती होती आहे. पुन्हा एकदा फिल्डिंगमध्ये थोडेसे चेंजेस. जो फोल्डर अगदी एक्स्ट्रा कव्हरला होता तर त्याला लॉंग ऑफला आणलं जात आहे. ऑन साईडला एक लॉंग ऑन आणि एक मिड विकेट आहे. बॉल तयार. इथे लाईन खराब, डावा स्टिकचा बॉल अगदी बाहेर आणि अंपायर सिग्नल इट्स व्हाईट बॉल. हॅलो हॅलो एक्स्ट्रा रन आउट झाली आहे. आणि तदनंतर हा एक चांगला फटका, बॉल जाईल आता डीप कव्हर मध्ये. अगदी क्रिकेटमधलं हे क्लास दाखवत असताना बॅट्समन
तुम्हाला पाहला मी तो स्वप्नील आणि त्याच्या बॅग मधून आलेला डीप कवर मध्ये हा चौकार जो कुठेतरी संघर्ष करण्याची प्रेरणा या मॅच मध्ये नक्कीच देईल टीम जाणदार राजा बदलापूर क्रिकेट संघाला। धावसंख्या 4 ने पुढे सरकतीय टीमची टोटल झाली स्कोर कार्ड मध्ये 14-16 धावा धावफलकावरती। बॉलर संच होळी बॉलिंग मार्कवर षटकातील अंतिम बॉल थोडस महागड षटक केशवच यावेळी टेम्परामेंट दाखवत असताना एक मोठ्या फटक्यानंतर चांगल्या बॉलला सन्मान देऊन एक सिंगल फलकावरती ऍड केली जाईल। दोन षटकांचा खेळ पूर्ण झाल्यानंतर टीमची टोटल स्कोर कार्ड वरती आपल्याला पाहायला मिळतीय 17 धावा धावफलकावरती। विशालचं कौतुक करेल त्याने चांगली बॉलिंग केली 5 धावा देऊन दोन फलंदाजांना बाद केलं जे मोठे अडथळे होते टीम चिखलोली समोर त्यांना बाद केल्यानंतर त्याचा फायदा कुठेतरी उचलायचा होता बॉलर केशव ढोंडेला तो मात्र त्याला जमला नाही आहे। तब्बल 12 धावा त्यानं या षटकामध्ये खर्च केल्या आणि धावफलक तुम्हाला दोन षटकांच्या घेरीस एक चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळत आहे बॅटिंग करणाऱ्या टीम जाणता राजा बदलापूर क्रिकेट संघाचं। टीमची टोटल आपल्याला पाहायला माहिती आहे धावफलकावरती 17 गौरव सावंत आणि त्यांची ऑफिशियल टीम टेनिस क्रिकेट तिसरं षटक बोलो प्रणीतचा वापर केलाय। प्रणीत एक चांगला बॉलर आहे एक ऑलराउंडर खेळाडू पहिलाच बॉल अगदी चांगल्या टप्प्यावरती बॅट्समनच्या बॅटची आतली कडे घेऊन सॉरी बाईटच्या स्वरूपात धावाली आहे माफी असू द्या कुठेतरी आवाज असं वाटलं होतं की चेंडू बॅटला ब्रश होऊन गेला अंपायर सिग्नल एक्स्ट्रा रन ऍड होईल। राज भोईर अगदी एक चांगले खेळाडू आहेत वाघणी कर्जत विभागातील आणि सध्या पंधरची भूमिका पार करत असताना या स्पर्धेच्या माध्यमातून टीमची टोटल 1 ने पुढे सरकत असताना स्कोर कार्ड वधी धावा 18 झालेत। राउंड विकेट प्रणीत सालोंके यावी लाईन लेंथ चांगली आहे। मला मागचं काही स्पेल आठवतात प्रणीतचे ज्यांना ते जगन्नाथ क्रीडा संकुल मयूर चषकामध्ये टाकले व्हाईट बॉलचं पर्सेंटेज भरपूर जास्त होतं प्रणीतचं मग ते त्या चुकांमधून भरपूर काही शिकून कम बॅक करतोय प्रणीत सावंके आणि इम्प्रुव्हायझेशन परिवर्तन ही काळाची गरज असते आणि त्याच इथे प्रणीत दाखवत असताना इथे हाफ ट्रॅकर बॉल बॅकफुटला येऊन त्याला पाठवला डीप मध्ये फिल्डर आहे प्रयत्न करतोय यश देखील मिळालंय मात्र जोपर्यंत चेंडू उचलून फेक केला जाईल तोपर्यंत रन्स इथे ऍड होत असताना आणि नंतर झालेला हा ओव्हर थ्रो आणि रनआउटची मिळालेली संधी आणि त्यामध्ये चोरलेली हे एक एक्स्ट्रा रन आपण म्हणू शकतोय। 3 धावा इथे कंप्लीट झाल्या आणि धावसंख्या 3 ने पुढे सरकेल टीमची टोटल धावफलकावरती जाऊन पोहोचती आहे 21। 3 चेंडू आतापर्यंत हात आडेत प्रणीतनं त्यांना खर्च केले 4 धावा 5 षटकांचा सामना आहे पैसे कितीपर्यंत जाऊन पोहोचेल बॅटिंग करत असताना बदलापूर संघ। जय वाघोबा चिखलोली ही टीम त्यांच्या अगेन्स्ट फाईट करती आहे त्यांना रोखण्यासाठी सज्ज आहे हा संघ या मैदानावरती। ऑन साईडला 3 फिल्डर आहेत बाउंड्री लाईन वरती आणि ऑफ साईडला एक लॉंग ऑफ आणि एक्स्ट्रा कव्हर इथे फटका चांगला मिडलिंग चांगला बॉल जाईल सरळ लॉंग ऑनच्या दिशेनं फिल्डर नाहीये गॅप मधून बॉल ट्रॅव्हल होतोय बाउंड्री लाईनच्या पलीकडे स्वप्नीलच्या बॅटमधनं अतिशय धमाकेदार बॅटिंग होत असताना जेव्हा जेव्हा संधी मिळते हात खुले केले जात आहेत चांगल्या चेंडूला सन्मान दिला जातो 2 विकेट शून्यावरती गेल्यानंतर पार्टनरशिप गरजेची होती आणि ती भागीदारी होत असताना या दोन्ही बॅट्समन मध्ये आतापर्यंत 25 धावांची प्रणीत वरती चढवलेला हल्ला कम बॅकचा प्रयत्न तर नक्कीच असेल प्रणीतचा कॅच व्हायला हवी होती काय केलं फिल्डरनं
हा प्रश्न आता मला देखील पडतोय, कारण अगदी तुमच्या 1 ते 2 पावले पुढे समोर कॅच आहे आणि तुम्ही बाउंड्री लाईनच्या समोर फिल्डिंग करताय, तर तुम्ही वन बाउन्स बॉल कसा फील्ड करू शकाल, मग फिल्डरची कॅच कधी घेतली जाईल, हा देखील प्रश्न आता टीमचा कॅप्टन आणि बॉलर इथे विचारत असताना लॉंग ऑफच्या फिल्डरला झालेली चूक आणि त्यानंतर मिळालेल्या 4 धावा संघ जाऊन पोहोचतोय 29 वरती 229 ऑन बोर्ड. इथे लाईन खराब, बॉल डावा स्टिकच्या भरपूर बाहेर, अंपायर सिग्नल व्हाईट बॉल आणि त्याचबरोबरीनं 1 for the over हा कॉल देखील केला जातोय बॉलर प्रणित सावंकेला. ज्यावेळी फिल्डरची 7 तुम्हाला मिळत नाही त्यावेळी असं चित्र मैदानाच्या आतमध्ये घडताना दिसतं. लेंथ लाईन भरकट असताना इथे बॉलर प्रणित कम बॅक करण्याची स्वप्न घेऊन पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग ट्रॅक वरती. प्रणित सावंके इथे देखील फटका चांगला बॅकफुटला येऊन अगदी एक दर्जेदार आणि सुंदर फटका, किती क्लास आपल्या बॅटमध्ये स्वप्नील इथे दाखवत असताना. तब्बल 3 चौकार लगातार या षटकामध्ये येताना दिसले आणि 3 षटकांचा खेळ पूर्ण झाल्यानंतर टीमची टोटल धावफलकावधी पाहायला मिळतीय 11 सरासरीनं जवळजवळ 33 धावा आणि 1 रन वाईटची देखील ॲड झाली, म्हणजे 11.33 सरासरीनं तब्बल 34 वरती जाऊन पोहोचलाय बॅटिंग करणारा संघ जाणता राजा बदलापूर. थोडस स्पीडअप करा फास्ट. 3 षटकामध्ये 34 धावा, पहिल्या षटकामध्ये 5, दुसऱ्या षटकामध्ये 12 आणि तिसऱ्या षटकामध्ये तब्बल 17 धावा खर्च केल्या प्रणित सावंकेनं. याचं कारण काय, तर क्षेत्ररक्षकांना सोडलेली स्वप्नीलची कॅच. चौथं षटक घेऊन विशाल पाटील. सुरुवातीला मी तर सांगेल तुम्ही जो दबाव बनवला होता तो तुम्हाला अजून बनवायचा होता. तिसऱ्या षटकामध्ये विशालला आणणं गरजेचं होतं, तिथे एखादी विकेट आली असती तर दबावाखाली पाहायला मिळाला असता संघ जाणताराचा बदलापूर. पण क्रिकेटमध्ये रणनीती जर तुम्ही मिस कराल, समोरच्या टीमवरती अटॅक करण्याचा प्रयत्न जर तुमचा नसेल तर नक्कीच हे चित्र तुम्हाला पाहायला मिळतं. कमबॅकची संधी मिळाली 2 षटकांमध्ये आणि 2 षटकामध्ये 29 धावा कुठून काढल्या आणि 34 वरती जाऊन अगदी एक चांगल्या स्थितीमध्ये संघ पोहोचलाय जाणताराचा बदलापूर. याचं पूर्णपणे श्रेय जातं बॅट्समन स्वप्नीलला, 4 चौकार त्याने आतापर्यंत खेळलेत. खोलवट टप्प्याचा बॉल बॅटम पॅड मधनं त्याला पाठवलं डीप मध्ये लॉंग ऑनला. दुसऱ्या धावेचा मानस पुन्हा एकदा झाली आहे चूक, जोपर्यंत बॅकअप साठी फिल्डर येतील तोपर्यंत तिसऱ्या धावेचा प्रयत्न अगदी खराब थ्रो आणि 3 धावा दे गेली तर पूर्ण होत असताना टीमची टोटल जाऊन पोहोचेल 37-37 या आकड्यावरती. 37 धाव फलकावर. स्ट्रायकर इनला स्वप्नील बॅटिंग साठी सज्ज होतोय स्वप्नील सावंत. चांगली बॅटिंग होत असताना स्वप्नीलच्या बॅटमधनं क्लास बॅटिंग होती आहे. क्रिकेटमधलं टॅम्परामेंट या फलंदाजाच्या माध्यमातून पाहायला मिळतं. एक बॅट्समन ज्याला संयम आणि आक्रमकता या दोन्ही गोष्टीसाठी जाणलं जातं आणि सध्या पूर्ण महाराष्ट्र टेनिस बॉलचं क्रिकेट ज्यानं दणाणून सोडलंय
आणि ते नाव चांबर्ली गावाचं रजत मुंडे तो देखील डावा आहे. त्याचा एक चांगला बॅट्समन आहे आणि ॲज अ लेफ्ट हँड बॅट्समन तुम्ही बॅटिंग करता तर नक्कीच रजत मुंडेचा आदर्श डोळ्यासमोर नक्कीच ठेवा. अजून एक चूक झाली आहे त्याच फिल्डरकडनं ज्यानं स्वप्नीलला जीवनदान दिलं. कदाचित हा फिल्डर आज स्वप्नीलसाठी भरपूर लकी ठरतोय. लॉंग ऑफच्या बाहेर चेंडू जाईल, सीमारेषा पार, चार धावा इथे मिळतील. टीमची टोटल चारने पुन्हा एकदा पुढे सरकत असताना 41 धावा धावफलकावरती. स्वप्नीलनं एकही षटकार अजूनपर्यंत मारला नाहीये, मात्र चेंडू जर आपण पाहिले तर सीमारेषा पार चार बॉल आणि चार चौकार त्याच्या बॅटमधून आलेत. त्याचे 6 बॉल 7 चौकार त्या फलंदाजाच्या बॅटमधनं येतील का, एक नवा विक्रम या मैदानावरती रचला जाईल का स्वप्नील पाटीलच्या बॅटमधून. राऊंड विकेट स्वप्नीलसाठी, ते मोठा फटका खेळण्याचा मानस. बॉल हवेमध्ये, क्षेत्ररक्षक प्रयत्न करतोय आणि यावी घेतलीय कॅच आणि परतावं लागेल. तिसरा धक्का लागत असताना टीम जाणता राजा बदलापूर क्रिकेट संघाला फलंदाज बाद. न्यू बॅट्समन येतोय इरफान शेख नंबर 5 वरती. 3 फलंदाज बाद झालेत. स्वप्नीलचं कौतुक करेल, अतिशय चांगली बॅटिंग केली स्वप्नील सावंतनं. मोठ्या सीसी दापिवली स्वर्गीय लक्ष्मीबाई, स्वर्गीय किशोरदादा स्मृती चषक 2020 चे पर्व तुम्ही एन्जॉय करताय. स्ट्रायकर इनला बॅटिंग साठी सज्ज आहे फलंदाज विलास. चौथ्या षटकाचा खेळ सुरू असताना तिसरी विकेट इथे बॉलर विशाल पाटीलच्या खात्यामध्ये. इथे लाईन मिस आणि फलंदाज बाद होईल. लागेल अजून एक धक्का विशाल पाटीलच्या खात्यामध्ये. अजून एक विकेट ऍड होत असताना काय बॉलिंग करतो, एक फायरिंग स्पेल, आग ओकणारी गोलंदाजी ज्याला म्हटलं जातं ती जिथे पाहायला मिळतीय. आणि अजून एका फलंदाजाला बाद केल्याने आतापर्यंत जे 4 फलंदाज बाद झालेत ते 4ही बॅट्समन बॉलर विशालनं बाद केलेत. न्यू बॅट्समन इंटर होतं नंबर 6 वरती जॉन्टी दीपक. अजून एक विकेट जर ऍड होती या बॉलरच्या खात्यामध्ये तर 5 होल ऑफ विकेट या स्पर्धेतला एक नवा विक्रम होऊ शकतो बॉलर विशाल पाटीलच्या नावावरती. अजून एक चांगला बॉल आणि 5 फलंदाजांना बाद करून त्याचबरोबरीने या स्पर्धेतली हॅट्रिक कम्प्लीट करत असताना बॉलर विशाल पाटील. व्हॉट बॉलिंग. काय बॉलिंग केली आहे इथे विशालनं. लगातार 3 फलंदाजांना बाद हॅट्रिक कम्प्लीट केली. पहिल्या ओव्हरमध्ये 2 बॉलवरती 2 विकेट तिथे हॅट्रिकचं स्वप्न थोडंसं अधुरं राहिलं. मात्र अधुरी राहिलेली स्वप्न आणि तुटलेली मनं जिंकण्याची क्षमता जर तुमच्यामध्ये असेल तर तुमची सगळी स्वप्न अगदी सत्यामध्ये साकारली जातात. आणि तेच करत असताना इथे बॉलर विशाल पाटील 2 चेंडूवरती 2 फलंदाजांना क्लीन बोल्ड. त्याआधीचा एक बॅट्समन कॅच आउट झाला तो म्हणजेच झेल टिपला होता प्रणित सावंकेनं आणि विकेट हॅट्रिक कम्प्लीट करून या स्पर्धेतला एक नवा विक्रम बॉलर विशाल पाटीलच्या नावावरती. अतिशय दर्जेदार बॉलिंग, 5 फलंदाजांना त्यांना बाद केलंय त्याच्या स्पेलमध्ये. षटकातील अंतिम बॉल आणि हा देखील जायली ते डॉट. आणि काय गोलंदाजी केलीय विशाल पाटीलनं. कामाला टीम चिखलोलीचा बॅकबोन आणि एक उत्कृष्ट ऑलराऊंडर खेळाडू म्हणून या टीममध्ये माझी वर्णी लागते हे सांगत असताना पहिल्या षटकामध्ये खर्च केल्या 5 धावा, दुसऱ्या षटकामध्ये खर्च केल्या 7, त्यामध्ये एक मिसफील्डचा चौकार देखील आला आणि 2 ओव्हरमध्ये फक्त 12 धावा खर्च करून 5 फलंदाजांना बाद करत असताना विकेट हॅट्रिक बॉलर विशाल पाटीलच्या नावावरती. वेल बोल्ड.
टीमची टोटल फलकावरती अगदी कमबॅक झालं. मी म्हणेल टीम चिखलोलीच, कारण जिथे 3 ओव्हरमध्ये 34 होत्या सरासरी, जवळजवळ 11 पेक्षा जास्त होती, त्या सरासरीला पुन्हा एकदा 10 वरती आणलं. ते म्हणजेच विशाल पाटीलच्या एक चांगल्या षटकानं 10.25 सरासरीनं 41 धावा आफ्टर 4 ओव्हर. शेवटचं षटक इथे शिल्लक आहे. स्ट्रायकर एनला फलंदाजीसाठी बॅट्समन आहे इरफान. इंजरी फेस सध्या तो करतोय, दुखापतग्रस्त असताना देखील आपल्या टीमसाठी फलंदाजी करण्याचं आणि मैदानावरती उतरण्याचं त्याचं क्रिकेटसाठी असलेलं डेडिकेशन. राऊंड विकेट, पहिलाच बॉल फटका तर चांगला, बॉल उंच गेला, जजमेंट थोडस अतिशय सुंदर दिसत असताना सुरुवातीला थोडेसे चाचपळत होते, पण नंतर स्वतःला सावरलं आणि इरफानची घेतलेली कॅच आणि लागलेला हा 6वा धक्का टीम जाणता राजा बदलापूर क्रिकेट संघाला. चांगली बॉलिंग आतापर्यंत केली आहे. इथे बॉलर विशाल नंतर दीपेशला शेवटचं षटक घेऊन अर्ध्यापेक्षा जास्त संघानं केला परतीचा प्रवास. स्ट्रायकर एंडला बॅटिंगसाठी फलंदाज शादाब. लोवा फुल टॉस होता बॅट्समन शादाबसाठी, फिल्डिंग अतिशय दर्जेदार आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न शादाब कसा पोचणार हा प्रश्न. आणि फलंदाज इथे बाद होईल, लागेल हा 7वा धक्का टीम जाणता राजा बदलापूर क्रिकेट संघाला फलंदाज बाद रनआउटच्या स्वरूपात. बॅट्समन येतो विलास. विलासला एक झकास बॅटिंग या मॅच मध्ये करावी लागेल. एक सिंगल ऍड झाली आहे, टीम जाऊन पोहोचती आहे. स्कोर कार्ड वरती 42-42. सात फलंदाज आतापर्यंत बाद झालेत. शादाबच्या बॅटमधून अपेक्षा नक्कीच होत्या, त्यांना देखील थोडस नाराज केलं. आता विलासला नंबर 9 वरती बॅटिंग करण्यासाठी 7 विकेट गेल्यानंतर 4 चेंडूंचा खेळ अजूनही शिल्लक आहे. इथे देखील लाईन चांगली आहे, अगदी खोलवर टप्प्याचा डीप राहणार हा बॉल. 4थ्या षटकामध्ये आपल्याला हॅट्रिक पाहायला मिळाली आणि 5व्या षटकामध्ये इकॉनॉमिकल बॉलिंग पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती विकेट बॉलरच्या खात्यामध्ये, दुसऱ्या बॉलवरती सांघिक यश आणि तिसरा चेंडू डॉट जात असताना कमबॅक केला टीम चिखलोलीनं. सुरुवातीपासून वर्चस्व या मॅचमध्ये चिखलोली नावाचं. इथे लोवा फुल टॉस, पुन्हा एकदा अपिलम पासकडे. एक सिंगल कम्प्लीट झाली आहे आणि ही रन जाईल बॅट्समनच्या खात्यामध्ये. चेंडू बॅटला ब्रश झाला होता, तर मग लेग बिफोर विकेटचं जे अपील होतं ते अंपायर राजभोर सरांनी उचलून धरलं नाही. एक सिंगल मेल आणि बॅट्समन अगदी सेफ असताना टीमची टोटल जाऊन पोहोचतीये 10 फलकावरती 43. स्लॉग ओव्हरमध्ये फक्त 2 धावा खर्च केले. फुल टॉस बॉल, फटका मिस टायमिंग, कॅच होऊ शकतीये, कॉल झाला आहे आणि लॉंग गॉनच्या फिल्डरनं घेतली आहे प्रणित सावंकेनं ही कॅच. आणि 8वा धक्का इथे लागत असताना टीम जाणता राजा बदलापूर क्रिकेट संघाला 43 या आकड्यावरती. बॅट्समन येतो महेश. अगदी अडचणीमध्ये सापडली आहे टीम जाणता राजा बदलापूर. बॉलर सज्ज होईल बॉलिंग मार्कवर. राऊंड विकेट, टप्पा पडल्यानंतर बॉल भरपूर खाली राहिला. एक सिंगल इथे मेल आणि एका सिंगलच्या मदतीनं पहिल्या सत्राचा खेळ कम्प्लीट झालाय. अजून एक फलंदाज रनआउटच्या स्वरूपात इथे बाद होत असताना 9 गडी बाद 44 धावा फलकावरती जमू शकला. फलंदाजी करताना जाणता राजा बदलापूर आणि आता 45 धावेचं लक्ष या मॅचमध्ये सेट केलंय. ते म्हणजेच टीम जे वाघोबा चिखलोली संघासमोर 5 षटकांच्या मॅचमध्ये 9.00 या सरासरीने 45 धावा त्यांना बनवावा लागतील.
टॉस साठी आपण इन्व्हाइट करू या पुढचा सामना. ऐरणझाड आणि टीम वालिवली यांच्यामध्ये नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल. तर दोन्ही टीमच्या कॅप्टननी या टॉस साठी, कारण हा सामना फक्त 45वीचं टार्गेट आहे आणि कधीही मॅच संपू शकती आहे. टीम चिखलोली एवढी ताकद या संघाकडे. अतिशय चांगली बॉलिंग केली विशालनं, इम्प्रेस केलं. 5 फलंदाजांना बाद करत हॅटट्रिक घेतली, त्याबद्दल आपण शुभेच्छा देऊ बॉल ऑफ विशालला. विकासीसी मानकिवली आणि कुळगाव यांच्यामध्ये यापुढचा सामना आपल्याला पाहायला मिळेल. तर दोन्ही टीमच्या कॅप्टननं रिपोर्ट करा. विकासीसी मानकिवली आणि टीम कुळगावच्या कॅप्टननं मोरिया सीसी दापिवलीची भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा आपण एन्जॉय करतोय. मी थोडंसं थांबतो, मात्र तुम्ही थांबू नका. या सत्रानंतर या पण ऐकूयात आमच्या 14 विभागातील नारिवलीचा एक बुलंद आवाज, ज्यांचं समालोचन ऐकून नेहमीच मी समालोचनामध्ये प्रेरणा मिळवली, त्यांच्याकडे पाहून आम्ही भरपूर काही शिकलो असे आमचे लाडके समालोचक मित्र जगदीश सर पाटील यांना. हॅलो, थँक्यू सो मच ओमकार सेटे. चला मॅच क्रमांक आपल्याला दुसरा येथून पाहायला मिळतो. आपल्याला एकीकडे असेल तर जय वाघोबा चिखलोली विपक्ष जाणता राजा बदलापूर या दोन टीममध्ये. आणि खेळाच्या पहिल्या सत्रामध्ये जाणता राजा संघाने 3 षटकामध्ये चांगल्या स्थितीत होता संघ. 34 धाबा झाल्या होत्या असं वाटलं होतं की 55 ते 60 धाबांचं लक्ष टेबेल. आता त्याच्यानंतर विशाल पाटीलने केलेले 4थ्या षटकामध्ये गोलंदाजी आणि शेवटच्या स्लॉगरमध्ये गोलंदाज दिपेशने केलेली गोलंदाजी याच्या जोरावरती फक्त 44 धाबांवरती थांबवलाय आणि 45 धाबांचं लक्ष घेऊन मैदानामध्ये उतरलाय यंगस्टार प्रणित सालुंके आणि त्याचबरोबर केशव डोंडे. हे दोन फलंदाज स्वप्नील पहिला या पहिल्याच फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक कोणी नाही आहे. चेंडू मात्र लॉंग ऑफला वन बाउन्स ओवर द लाईन. पहिल्याच बॉलवरती अटॅकिंग क्रिकेट आणि पहिल्याच बॉलवरती कडारा प्रहार. 4 धावा. गोलंदाज स्वप्नील सावंतला पाहतो. एक तेज गोलंदाज आहे, मात्र तेजा बरोबर त्याला दिशेवरती कंट्रोल ठेवावं लागेल. त्याच्याकडे पेस चांगला आहे. बरीच वर्ष पाहिलंय स्वप्नीलला चांगली गोलंदाजी करत असताना, मात्र प्रणित सारखा एक चांगला फलंदाज त्याच्या समोर आहे. या वेळेस फटका पसलाय. जवळपास क्षेत्ररक्षक आल्यात आणि कॅच. चांगला बॉल होता. पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता, मात्र पहिल्या बॉलवरती चौकार आलाय. दुसरा बॉल अतिशय चांगला फेकलाय. थोडासा शॉर्ट पिच चेंडू फेकलाय, मात्र बॅटच्या वरच्या इच्छाला लागला आणि फलंदाज येतून बाद झालाय तो प्रणित सालुंके. पहिला धक्का लागलाय जय वाघोबा क्रिकेट संघ चिखलोली संघाला. फार चांगली लढत होईल जरी सुद्धा 45 धाबा बनवायच्या असल्या, कारण पहिल्याच मॅच मध्ये 58 धाबा बनवल्या गेल्या.
आणि या दुसऱ्या सामन्यामध्ये थोडासा लो स्कोर पाहायला मिळतोय. मात्र लो स्कोरचे सामने सुद्धा कधी कधी बऱ्याच वेळा जिंकता येतात. जर चांगली गोलंदाजी आणि हाय स्टँडिंगचं क्षेत्ररक्षण खेळलं तर सामने जिंकता येतात. मात्र वन डाऊनचा फलंदाज मैदानामध्ये मनीष सालुंके. तर निलेशजी गायकर यांचं आगमन झालं या मंचावरती. स्वागत असेल आपल्या स्पर्धेमध्ये. या वेळेस बॅकफुटला जाऊन कट केलाय. मग तोपर्यंत एक धाव मिळाली आहे एका दाबेने. मात्र संघाचं धावसंख्या 5 या आकड्यावरती पाहायला मिळतं आपल्याला. या वेळेला स्विच इट चांगला फटका लास्ट मोमेंटला. मात्र चेंडूचा पाहणी केली आणि मनीषने मात्र चेंडूला फेकून दिलाय. चेंडू जातोय थर्ड मॅनच्या दिशेला चौकार. एकूण टोटल धावसंख्या पाहिली तर 9 दाबा धावपळकावरती झाल्यात. 45 जाबांची गरज असताना प्रणित सारख्या फलंदाजाचा विकेट लवकर गमावलाय. पुन्हा एकदा ऑफड्राय करायचं होतं. या ठिकाणी धाव मिळेल का? यास आणि मिसफील झाली आहे त्यामुळे येथे एक धाव मिळाली आहे एका दावेने. मात्र 10 या आकड्यावरती संघ जाऊन पोहोचलाय. चांगली फलंदाजी करावी लागेल. जरी सुद्धा 45 जाबा बनवायच्या असल्या तरी सुद्धा मात्र येथे दमछाक होईल या 45 जाबा बनवताना. या वेळेस फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक समोर होते आणि तेथून मात्र चेंडू गेलाय तो बाउंड्री लाईनच्या बाहेर चौकार. यास तर हरेश मांडवकर यांचं आगमन झालंय. सरचे स्वागत हरेश. तर केशव यांच्या बॅट मधून चौकार पाहायला मिळाय. सुरुवात मात्र या षटकाची चौकाराने झाली आणि सांगता सुद्धा चौकाराने झाली आहे. त्यामुळे येथे 3 चौकार पाहायला मिळाल्या. एक फलंदाज बाद केला तो मात्र या गोलंदाज स्वप्नीलने. आणि एकूण धावसंख्या पाहिली तर पहिल्या षटकात 1-14 जय वाघोबा चिखलोली संघाची धावसंख्या 1-14 पाहायला मिळतोय. इथून मात्र पहिल्या षटकामध्ये फार चांगली धावसंख्या पाहतोय. नेक्स्ट मॅच विकास सीसी मानकेवली विपक्ष कोळगाव बदलापूर या दोन टीम मध्ये. चला टॉस साठी लगेच या दोन्ही संघ. बॉल मॅच बॉल आला असेल. आलाय का मॅच बॉल? नाही आला. बॉलर विलास दुसरं षटक घेऊन आलाय. या वेळेस बॅक टू बॉलर्स खेळाय. मात्र तोपर्यंत येते क्विक सिंगल. एकवटली जातोय. मॅच बॉल आलाय. चेक करा मनीष.
तर एक धाव एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये मिळाली आहे, आणखीन ॲड होईल ते 15 धावपर्यंत, धावसंख्येपर्यंत हा संघ जाऊन पोहोचला आहे. या वेळेस पुढे आले, मात्र चेंडू टप्पा थोडासा खाली राहिलाय. पाहिलं नाहीये चेंडू कशा प्रकारे रिलीज झाला, कुठे पडला, मात्र पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे चेंडू गेलाय तो डॉट. धावसंख्या अद्याप स्थिर, धावपळकावरती पाळा मिळतोय आपल्याला. दुसरे षटक विलास, दोन चेंडूमध्ये एक धाव खर्च केली आहे. विलास सुद्धा एक चांगला गोलंदाज आहे संघाचा, नेहमीच गोलंदाजी चांगली करत असतोय, मात्र आता त्याला आणखीन चांगली गोलंदाजी करावी लागेल. या वेळेस डीप एक्स्ट्रा कव्हरला चेंडू मात्र जाईल सीमा पलीकडे, शादाबोते त्या ठिकाणी, मात्र चेंडूला अडवता आलं नाहीये आणि चेंडू जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. आणखीन एक चौकार केशव ढोंडे यांच्या बॅटमधून. या वेळेस पुन्हा एकदा गॅप शॉट, अतिशय चांगला फटका, आउटफील पास आहे, आउटफील पास होती आणि तेथून मात्र चौकार केशव यांच्या बॅट मधून लागोपाठच्या दुसऱ्या बॉलवरती दुसरा चौकार. गुड बॅटिंग.
हलो चेक हलो चेक हलो चेक हलो चेक हेलो चेक हेलो चेक हेलो चेक रेते सामना जिंकला तो जय वागोबा चिकळोली टीम ने अतिशय चांगली धावसंख्या बनवली गेली चेस केली गेली या दुसऱ्या सत्रामध्ये चांगली फलंदाजी पाळा मिळाली आणि इथून मात्र जांताराजा बद्रापूर संघाला पराभवाचा पराभवाला सामोरे जावं लागलंय. तर नेक्स्ट मॅच साठी रेडी रा विकास सीसी मानकिवली आणि कुळगाव बदलापूर. तर विकास सीसी मानकिवली संघाने टॉस जिंकून बॅटिंग स्वीकारले त्यामुळे कुळगाव बदलापूर आपल्याला आता क्षेत्ररक्षण सजवायचंय. तर सामन्याचा मानकरी ठरतोय तो नो डाऊट्स अबाउट ज्याने पाच विकेट मिळवल्या गोलंदाजी करत असताना आणि फलंदाजीमध्ये मात्र फलंदाजीमध्ये सुद्धा चांगली धावसंख्या नोंदवली तो ठरलाय तो विशाल पाटील मॅन ऑफ द मॅच. तर हे पारितोषिक देण्यासाठी भानुदास गायकर यांना मी विनंती करेन आपल्या शुभहास्य विशाला येथे मॅन ऑफ द मॅचची ट्रॉफी द्यायची आहे.